नमस्कार, मी श्वेता. डिलिशियस मेजवानीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पालक पुलावची रेसिपी. पालकमध्ये लोहाचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते आरोग्यासाठी चांगलं असतं. शक्यतो लहान मुलं पालक आवडीने खात नाहीत, तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून पहा आणि तुमच्या मुलांना खायला द्या. त्यांना हा पुलाव नक्की आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला पालक उकळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे आपण कढई गरम करायला ठेवली आहे आणि आता आपण यामध्ये पाणी घालून घेऊ. साधारण अर्धा तांब्या पाणी मी इथे घातलेलं आहे. आता आपण गॅस फ्लेम हाय करून घेऊया आणि पाण्याला उकळी आली की मग आपण यामध्ये पालक घालून घेणार आहोत. इथे आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये साधारण एक मूठ स्वच्छ धुवून घेतलेला पालक घालून घेऊया आणि हाय फ्लेमवर आपण 1 मिनिटभर हा पालक शिजवून घेणार आहोत. पालक आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, नाहीतर मग त्याचा कलर काळा पडतो. अशाच नवनवीन रेसिपीसाठी डिलिशियस मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. इथे आपला पालक उकळलेला आहे. आता आपण गॅस फ्लेम ऑफ करूया आणि हा जो उकळलेला पालक आहे तो आपल्याला थंड पाण्यामध्ये घालायचा आहे. पालक थंड पाण्यात घातल्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि त्याचा कलरही हिरवाच राहतो. आता आपण हा पालक चाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे त्याचं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते नितळेल. इथे आता आपण पालकची पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 4 ते 5 पाकळ्या लसूण, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 1 हिरवी मिरची आणि उकळून घेतलेला पालक घालून घेऊ आणि याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि आता यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरे, हिरवी विलायची आणि अर्धा टीस्पून जिरे घालून घेणार आहोत आणि हे थोडंसं परतून घेऊ. हे सर्व परतून झालं आहे. आता आपण यामध्ये उभा चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. साधारण 2 लहान साईजचे कांदे मी इथे चिरून घेतले आहेत आणि कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा भाजून झालेला आहे. आता आपण जी पालकची पेस्ट बनवली होती ती घालून घेऊ. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. आपण आधी पालक शिजवल्यामुळे हे जास्त परतून घ्यायचं नाही आपल्याला. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा बिर्याणी मसाला घालून घेणार आहोत आणि हे सर्व परतून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपले मसाले चांगले परतून झाले आहेत. आता आपण यामध्ये 1 कप तांदूळ घालून घेऊ. इथे मी कोलम तांदूळ वापरलेला आहे. याऐवजी तुम्ही बासमती तांदूळही वापरू शकता. आता आपण हे परतून घेणार आहोत. तांदूळ गरम होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये साधारण 2.5 कप गरम पाणी घालून घेणार आहोत. तुम्ही हा पुलाव कुकरमध्येही करू शकता. आता आपण हे मिक्स करून घेऊया. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मिक्स करू. इथे आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस फ्लेम लो करून घेऊ आणि 15 मिनिटं झाकण ठेवून हा पुलाव शिजवून घेणार आहोत. आपला पालक पुलाव शिजत आहे.
तोपर्यंत मी तुम्हाला माझ्या एका यूट्यूबर मैत्रिणीबद्दल सांगणार आहे आणि तिचं नाव आहे समृद्धी पाटील। तिचंही यूट्यूब चॅनल आहे। तिच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे मी समृद्धी। तिचं हे व्लॉगिंग चॅनल आहे। तिचा आवाज खूप मस्त गोड आहे। तिच्या काही व्हिडिओमध्ये ती गाणंही गात असते। ती म्हणते की ती गाणं शिकली नाही आहे, पण तिचा आवाज मला खूप आवडतो। तिचे गाणे पण खूप छान असतात। तिचे सर्वच व्हिडिओ खूप छान आहेत। त्यातल्याच एक व्हिडिओबद्दल सांगायचं झालं तर नव्या नवरीने सासरी जाताना बॅग कशी पॅक करावी याचा तिने व्लॉग बनवला आहे आणि त्यामध्ये तिने सविस्तर अशी माहिती दिली आहे। तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा। या व्यतिरिक्त तिचे बाकीचेही व्हिडिओज खूप छान आहेत, जसं की प्री वेडिंग शूटिंगसाठी तिने कशी तयारी केली याचा तिने व्लॉग बनवला आहे। परत रुखवतात तिने काय काय घेतलं आहे याचाही तिने सेपरेट असा व्लॉग बनवला आहे। तर तुम्ही मी समृद्धी या चॅनलला एकदा नक्की भेट द्या। 15 मिनिट झालेली आहेत। आता आपला पालक पुलाव झाला आहे की नाही आपण पाहूया। इथे आता आपला पालक पुलाव तयार झालेला आहे, तो आपण सर्व करून घेऊया। तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा। आणि हो, जर तुम्ही डिलिशियस मेजवानीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला सगळ्यात पहिले नोटिफिकेशन मिळेल। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत।